वेलकम बॅक टू लोकमत सखी। तुम्ही उन्हाळ्यामध्ये म्हणजे समर स्किन केअर रूटीनमध्ये सनस्क्रीन वापरता का? आणि हो तर मग घरी सनस्क्रीन लोशन कसं बनवायचं असा प्रश्न तुम्हाला पडला असेल ना, तर त्यासाठी आज मी काही खास गोष्टी तुम्हाला सांगणार आहे। घरच्या घरी सनस्क्रीन कसं बनवता येतं ना, ते आज मी तुम्हाला सांगणार आहे। त्यामुळे तुमच्या त्वचेचं उत्तम पद्धतीने पोषण होण्यासाठी सुद्धा मदत होणार आहे। शिवाय केमिकल युक्त सनस्क्रीन लोशन वापरायची सुद्धा तुम्हाला गरज भासणार नाही, हे मात्र नक्की। तुम्हाला सुद्धा ते जाणून घ्यायचं असेल ना, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा। तर कसं बनवायचं सनस्क्रीन लोशन, त्यासाठी काय काय लागणार आहे आधी ते आपण जाणून घेऊयात। सर्वात आधी खोबरेल तेल, का तर मॉइश्चरायझर आणि SPF चं हे काम करतं। तर ते अर्धी वाटी, बदामाचं तेल अर्धी वाटी, बटर 2 चमचे, विटॅमिन ई ऑइल 2 चमचे, गाजरांच्या बियांचं तेल, लव्हेंडर तेल, एवढ्याच गोष्टी तुम्हाला लागणार आहेत। आता आपण जाणून घेऊयात की सनस्क्रीन लोशन घरी कसं बनवायचं। तर एका भांड्यामध्ये खोबरेल तेल, बदामाचं तेल ह्या दोन्ही गोष्टी एकत्र मिक्स करा। त्यानंतर त्यामध्ये बटर ॲड करा। तुम्हाला सनस्क्रीन थोडं घट्ट हवं असेल तर बटर जास्त यूज केलं तरीही चालेल। त्यानंतर हे थोडंसं गरम करा। नंतर गॅस बंद करून ते थोडं कोमट होऊ द्या। थोडं कोमट झालं ना की त्यामध्ये 2 ते 3 विटॅमिन ईच्या कॅप्सूल जे असतात ना, त्या फोडून त्यातील ऑइल त्यामध्ये तुम्ही ॲड करा, किंवा विटॅमिन ई ऑइल सुद्धा मार्केटमध्ये मिळतं, ते 2 ते 3 चमचे यूज करू शकता। त्यासोबत गाजराच्या बियांचं तेल आणि लव्हेंडर तेल 2-2 चमचे वापरलं तरीही चालेल। नीट मिक्स करून घ्या, थंड होऊ द्या। थंड ठिकाणी आणि सूर्यप्रकाशाच्या थेट संपर्कात येणार नाही असं हे ठेवा। सनस्क्रीन घराबाहेर पडताना लावा। 15 मिनिटं ते मुरू द्या तुमच्या स्किनमध्ये आणि मगच बाहेर जा। डेली हे तुम्ही अप्लाय करायचंय। रोज आंघोळ केल्यानंतर तुम्ही तुमच्या स्किन केअर रूटीनमध्ये समरमध्ये उन्हाळ्यामध्ये सनस्क्रीन लावणं फार गरजेचं असतं। त्यामुळे ते अजिबात विसरू नका। घरच्या घरी सोप्या पद्धतीने तुम्ही हे बनवू शकताय। शिवाय आता तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की हे किती दिवस साठवून ठेवू शकतोय, तर कमीत कमी 10 दिवस, 7 ते 10 दिवस हे तुम्ही साठवून ठेवू शकता। एव्हरी 10 डेज नंतर तुम्हाला नव्या पद्धतीने ते बनवायचं आहे। आता तुम्ही म्हणाल की प्रत्येक 10 दिवसांनी बनवायचं म्हटलं तर बापरे किती मोठा टास्क आहे, पण हे मात्र लक्षात असू द्या की यामुळे तुमच्या स्किनचं प्रोटेक्शन होतं। टॅनिंगपासून, पिंपल्सपासून, धूळ, प्रदूषण या बऱ्याचशा गोष्टींपासून या सनस्क्रीनमुळे तुमचं संरक्षण होऊ शकतंय। त्यामुळे ते तुमच्या स्किन केअर रूटीनमध्ये ॲड करा। तुमच्या स्किनला हेल्दी ठेवण्यासाठी समरमध्ये खूप जास्त मदत होऊ शकते। या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही सनस्क्रीन लोशन कसं बनवू शकता। सिंपल होतं, राईट? तुम्ही सुद्धा हे नक्की ट्राय करून पहा। याशिवाय तुम्हाला अजून कोणते स्किन केअर रिलेटेड प्रॉब्लेम्स असतील, स्किन केअर रिलेटेड टिप्स हवे असतील, तर लोकमत सखीच्या फेसबुक पेजवरती जाऊन तुम्ही पाहू शकता, किंवा तर लोकमत सखीच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही जाऊन तिथे पाहू शकता। आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच। ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा। अशाच अजून कोणत्या विषयांवर आम्ही व्हिडिओज करावे ते सुद्धा तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका। लोकमत सखीच्या फेसबुक पेजला नक्की लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। पाहत रहा लोकमत सखी।